पाय माझ्या पायाला दोन्ही पाय घाल. Entering गणपती गणपती बाप्पा मोरया मंगल मूर्ती मोरया मोरया रे बस. बाप्पा मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे हात लावा या. मोरया ही. हात लावायला या सांगते ना. बाप्पा मोरया रे या हात लावले जरे gmail.com गणपती बाप्पा बाप्पा मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे. मम्मी put गणपती बाप्पा होते अरे तुझ्याकडे tomorrow decoration खालती फक्त लाल आहे घालूया. त्यामुळे तो थांब आधी खाली लाल हे घालायला पाहिजे.